स्पेशल मिगेल प्रीति बंधु बांधवांक नानी माइल नमस्कार आज आमका हंगा निर्जसिंचाक शनिवार हंगा वीकेंड शनिवार आयतार आयले मळी कुडले आमक भारी खुशी कसल्या म्हळ्यारी सगळे वार अंत आम्ही काम करतन मनश्य एटलीस्ट शुक्रार रात्री लायकनु एक 8 घंटा पशी चढच नींद काढू सकाळी उठाच म्हण आमक भारी अशी आजी लायक नींद जाऊन दोन्ही भाण खतखतीची बाळांतिरा नाणनी कोनु थोडे कषायनी पिऊन लवलवी जाऊन तुमगे लागी सुकी परडी मारिया म्हणून बसले त्या लवलवीक थोडीची आणि एक डोज चिके घाल्या म्हणून पळा खानाचे पुरा घालून बसलाय आजी शिलाई जाण्यातला मग सांगायची काही प्रॉब्लेम ना एक ममान मका नानी माये तू गेल्या निडलारी एक तीळ डोवर का म्हणून सांगतास खंडितची हाव कापड नेसताना सलवार घालताना तीळ घाली शिवाय बसना तशी अनेक एपिसोड आणतो तीळ कोणू येता कसले बातून गेला सुकी परडी मारिया म्हणून लेखतशी काली ते शुक्राराचे वीण माईले डेव्हिड मम्माले गमत ऐकून सगळे वाटार ओटो जलाती गेल किंची आणि किनी गडी मम्माला शनई मम्माला बोब्याक आईची गमत सांगते तुम आज हम गेल वाट रांतो सकाळी पुढे ते फायर इंजिन बॉम्ब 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 करून येत आशिला ताजी मागशीची 3-4 पोलीस कार तांगेल सायरन हांव एकले कोणा बामेले आमगे वाट रांतो पळयताची वाटराची पुरो जन भायर येवन तांगे तांगेले वाट्टे ड्रम्स त्या पुराची वाजूचा सूर केले मिगेल नेक्स्ट डोर सज्जारी रोंडमाई म्हणून आसा RONDA तीक पुढे हम आमचे गेला ना ओ काणी एक काणू उलयत आशिल्ली आता ताजे नाव काढून ते वीण माय म्हाका बॉड घेवन शाणे थापून सोडतली रोंडमाईल भयणी बेंडी माई तिका नाव ब्रेंडा तिका मी बेंडी माई कोण सोडा बँड असपळा ती आता मुख्य संगती येऊया कसं म्हणारी रोंडमाईल भयणी ती बेंडी माई असपळा वीण माईल नेबर तिने रोंडमाई फोन कोण सांगले के आज कसे की ये आमगेल हेल्थ वर्कर्स सपोर्ट करू का डॉक्टर्स नर्सेस पूरा कार्यक्रम चलता अस पूरा जनान घरा बाहेर येऊन पूरा तुमगेल वाटे की क्लॅप की ड्रम की वाजू का म्हणून तशी बेंडी माईन तिगेल साइडा रोडाचा पूरा जना कॉलो म्हणून तिने तिगेल पुताले ड्रम्स असाची लायक ड्रम वाजिता चालला तागेल ड्रम भाई हानो ड्रायव्हर दवनो डमा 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 डमरू बोले म्हणता आपला तशी तिने ड्रम स्टार्ट केला गेल साइडा रोडाचा कॉलो म्हणून बेंडी माईल बहिणी रोंडमाईन ती गेले वाटे हाणू मारू सूर केला डमा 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 तशी एकंकली बाहेर येता पळयतना सगळे वाटाराचे 50 घरांतून लोक पुरा बाहेर तशी खरेक पुरा जाऊन एक 5 मिनिट जातरी फायर इंजिन चमकले पोलीस कार चमकलींची आम्ही पुरा भीतर येऊन हो कसं लायक आयडिया नव्हे बदलची अशी आम्ही केन्नेची हेल्थ वर्कर्स डॉक्टर्स नर्सेस केन्ने सपोर्ट करका म्हणून आम्ही पुरा उलयता आशिल्ली कडे दारली पुरा भीतर गेलींची आणि बायल मनशांनी पुरा थंय पटांग मारू का मी गेल ड्रायव्हर येऊन राबलींची गोतच नव तुमका एक पटी बायल मनशांक पुरा जन अनेक बायल मनशा पळयलारी पंचाधिक सूर जाता रोंडमाईन बेंडी माईक निमगेले तू कशी आयडिया येयली कशी सूर केले म्हणून त्यांना ती म्हणाली ऑल क्रेडिट गोज टू वीणा शेनॉय म्हणून पुरा पंचाधिक जाता नमगेल वीण माईल पत्तला खैन गेला म्हणगत ना कालची त्या देवडा भैयान घरा बाहेर येणे की म्हणून हा वनी किक मायकोनू वीण माई ते चमकलींची त्याने तिने आमका ये म्हणून ती पैर केलेली कचरी चाकोली आणि कापेनी पुरा देऊन आम्ही फरडी मारता आशिल्लींची आज कशी शनिवार नव्हे काम ना उलयतना आम्ही तिका प्रश्न निमगोच पुढेची वीण माई आमका प्रश्न निमगीता आज कसं आमगे वाटरांतू इतले नमुन्याचे पोलीस कार फायर ट्रकांनी पुरा भोंवता आशिल्ले आणि पुरा जन कसं की पुरा वाटे गिटे ताडयता आशिल्लींची कसं जाल्लें म्हणून तिने आमका निमगीला आणि हांव आनी किट माईन तोंडा पडली हें कसं अवस्था म्हणून हांव सांगले ना बा वीण माये बेंडी माई तुगेल नेबर म्हणाली
तू सूर केलेल काही ये डॉक्टर जांक नर्स सांगनी सपोर्ट करू का तशी तिने फायर ट्रक हंका तांका आपण तिगे बहिणिया सांगून पूर्ण वाटरा चाल करेन तो डॉक्टर जांक नर्स सांग सपोर्ट करू का मी वाटते ड्रम जणी वाजिले ऐकून आमगेली वीण माई गिडगिड फोडशी हसून हसून पडली अरे खबर कसं मिळाली आज शनिवार नव शनिवाराची केन्नी वीण माईन ती गेलते गार्डन आणतू एक सांग तुळस त्या तुळशीक तिने आम्ही चुडी पूज करता आपल्या तशीची फूल पुरा आशिल तिने चुडीशे बांधून त्या तुळशीक पूज करचे त्या तुळशी पूज करता ती जा घंटेक जाऊ का तशी ती तुळशी पूजेक जा गांडवा दित आशिली आमगेल बेंडी माईन लेखली विंगड जाली विंगड अर पूरा चांगाक जाली मुनिया आमक एक हेल्थ वर्कर्स सपोर्ट केला वरी जाले अवेयरनेस आयला वरी जाले तुमके इके नहीं टाइम मिळाली तुम्ही सपोर्ट करियाची हंगी एक हाव व्हिडिओ घालतस शी आईची व्हिडिओ अंतु हाव आमगेली कन्नड कुटाची मैत्रिणी आमगे ललिता सहस्र नामाची मैत्रिणी ती गेले वीणा मोहन म्हणून ती हांगा सायकियाट्रिक हॉस्पिटला काम करतस आणि ती स्पीच थेरपी काही हेल्प करतस तशी जाऊन कन्नड कुटाचे थोडे फ्रेंड्स आणि पुरा तिगेल घरला वचून काराळ पेसून तिक सपोर्ट आणि पुरा कोण आयल्यांची पळया व्हिडिओ Thank you. ಒಬ್ಬ ನಾವೆಲ್ಲ ಎಲೆಮರೆ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಕಾಯಿಗಳು. Thank you for everything. Thank you. Safe hug. You are doing a Stay great safe. job, buddy. Thank you. Stay safe. You're doing You are saving You so ini- many lives. So You thank you. initiated this whole thing, so I'm so glad. No, not like really. No, in the nursing homes, it's really sad. Just I came from work a lot. One of my co-worker is very sick. It's very. Stay safe. You are all in our prayers. Thank you, dear. You will all be fine, all safe. So we'll meet. नमस्कार मेल्या